मी सुषमा कमलाकर नाईक गौरी गाडेकर या कवयित्रीची बालविधवा नावाची कविता वाचून दाखवते. हुंदडता घरी दारी गेले लग्नाला सामोरी, हुंदडता घरी दारी गेले लग्नाला सामोरी, माहेरून उपटुनी रुजे सासरच्या घरी, माहेरून उपटुनी रुजे सासरच्या घरी. पुरी रुजलेही नाही जीव घेणी वेळ आली, पुरी रुजलेही नाही जीव घेणी वेळ आली. कोणी गेलं म्हणताना माझ्यावर धाड आली, कोणी गेलं म्हणताना माझ्यावर धाड आली. ओरबाडले दागिने चुडा ठेचून टाकला, ओरबाडले दागिने चुडा ठेचून टाकला. त्याचा मृत्यू आणि माझा नाही संबंध कळला, त्याचा मृत्यू आणि माझा नाही संबंध कळला. का हे विश्व पालटले काही कळलेच नाही, का हे विश्व पालटले काही कळलेच नाही. आलवणाचा पदर माथा टोचत राही, आलवणाचा पदर माथा टोचतच राही. अचानक झाले कशी मी पायीची अडगळ, अचानक झाले कशी मी पायीची अडगळ. ज्याने त्याने ठोकरावं आयुष्याची होरपळ, ज्याने त्याने ठोकरावं आयुष्याची होरपळ. हळूहळू वर्षे गेली दान स्त्रीत्वाचे मिळाले, हळूहळू वर्षे गेली दान स्त्रीत्वाचे मिळाले. उशापाविना तो शाप तेव्हा नाहीच कळाले, उशापाविना शाप तेव्हा नाहीच कळाले. विद्रूपला देह जरी देही असोशी गहिरी, विद्रूपला देह जरी देही असोशी गहिरी. उमलल्या तारुण्याचे 20 तळपे शरीरी, उमलल्या तारुण्याची 20 तळपे शरीरी. निसर्गाच्या हाकेपुढे होऊ बहिरी मी कशी, निसर्गाच्या हाकेपुढे होऊ बहिरी मी कशी. तरुणाई उसळते देहातून चारी दिशी, तरुणाई उसळते देहातून चारी दिशी. पुरुषांच्या त्या नजरा माझ्या सर्वांगा भेदती, पुरुषांच्या त्या नजरा माझ्या सर्वांगा भेदती. अन बायका छळती नजरेत त्यांच्या भीती, बायका छळती नजरेत त्यांच्या भीती. पाप पुण्याच्या आगीत माझं चारित्र्य जळलं, पाप पुण्याच्या आगीत माझं चारित्र्य जळलं. मनातले अश्रू दुःख नाही कोणा कळलं, मनातले अश्रू दुःख नाही कोणा कळलं.